हाय फ्रेंड्स, बेस्ट रेसिपी या चॅनलमध्ये मी आज तुमचं खूप मनापासून स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत सुक्या हरभऱ्यांच्या पालांची गरगट्टा भाजी। गरगट्टा भाजी म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त सुकीही नाही, अशी म्हणजे गरगट्टा भाजी असते। इथे आपण जे ओल्या हरभऱ्यांची हरभऱ्यांच्या पानांची जी आपण भाजी करतो तीच पाने आहेत, फक्त ही सुकलेली पाने आहेत। ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि पाणी निथळायला ठेवलेलं आहे। इथे मी 2 चमचे बेसन घेतलेलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आणि 5-6 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्यांचा ठेचा करून घेतलेला आहे। कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं, त्यामध्येच आपण जिरे घालून घेणार आहोत आणि हिरवी मिरची आणि लसूण यांची जी पेस्ट बनवली होती, ठेचा बनवलेला होता तो घालून त्याला मस्तपैकी परतून घेणार आहोत। नंतर सुकलेल्या हरभऱ्याच्या पानांचे जे आपण धुवून ठेवलेले होते त्या यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत। हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली हिरवी मिरचीचा जी पेस्ट आहे ती सर्व भाजीमध्ये मिक्स होईल व्यवस्थितरित्या। मी इथे भाजी हलवून घेते आहे, तोपर्यंत तुम्ही एक काम करायचं आहे, आपल्या चॅनलला लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईबचं बटन देखील प्रेस करायचं आहे। सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायचं आहे, जेणेकरून मी ज्या नवीन व्हिडिओ अपलोड करत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। यामध्येच आपण 2 चमचे बेसन पीठ घालून घेणार आहोत आणि हे बेसन पीठ त्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। बेसन पीठ येथे घालण्याचं कारण असं की आपण अजून पाणी घातलेलं नाहीये भाजीमध्ये, भाजी शिजण्यासाठी, त्यामुळे बेसन पीठ आणि भाजी हे दोन्ही व्यवस्थित मिक्स होईल आणि बेसन पीठ देखील येथे व्यवस्थितरित्या भाजून निघेल। आता आपण यामध्ये जवळजवळ मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि भाजी पहिल्यांदा थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, जेणेकरून आपण जे बेसन पीठ टाकलेलं आहे त्याच्या गिठोळ्या येथे होऊ द्यायच्या नाहीयेत। त्याच्यासाठी भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे, मीठ घालायचं आहे। मीठ घातल्यानंतर व्यवस्थित भाजी हलवून घ्यायची। त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आपल्या आवडीप्रमाणे आपण त्यामध्ये घालायचा आहे। भाजी हलवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं भाजीला छान उकळी फुटेल तोपर्यंत भाजी शिजू द्यायची आहे। भाजीला तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर उकळी फुटली आहे। मस्त अशी भाजी शिजत आहे। भाजीचा कलर देखील तुम्ही इथे पाहू शकता, खूप सुंदर आलेला आहे। आता भाजीला आणखी टेस्टी, चवदार आणि तितकीच चमचमीत बनवण्यासाठी येथे मी एका पळीमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। त्यामध्ये मी 1 चमचा जिरे घातलेले आहेत। जिरे तडतडायला लागले की त्यामध्येच आपण लसूण, मी इथे 8 ते 10 पाकळ्या बारीक चिरून घेतलेलं लसूण यामध्ये घालते आहे। जोपर्यंत लसणाला गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत लसूण आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे। आपण एकंदरीत इथे भाजीला तडका देऊन घेणार आहोत। त्यासाठी या पळीमध्ये मी हिंग घातलेला आहे। लसणाला छान खरपूस असा थोडासा लालसर कलर आलेला आहे। ही फोडणी आपण आता या भाजीमध्ये घालणार आहोत, जेणेकरून भाजीची चव अजूनच टेस्टी होईल, अजूनच चवदार भाजी लागेल। ही जी मी पद्धत दाखवली आहे ती एकदम गावरान पद्धत आहे। गावाकडे अशाच पद्धतीने हरभऱ्याच्या पानांची भाजी बनवली जाते। हरभऱ्याचे पाने सुके असतील तरी देखील अशीच भाजी बनवली जाते आणि हरभऱ्याचे पाने ओले असतील, ताजे असतील तरी देखील अशाच पद्धतीने भाजी बनवली जाते। तर अशा पद्धतीने तुम्हाला जितकी घट्ट, जितकी पातळ अशी भाजी हवी असेल त्या हिशोबाने तुम्ही इथे पाणी घालून व्यवस्थित भाजी शिजवून घेऊ शकता। मी अशा प्रकारे ही गरगट्टा भाजी बनवून तयार झालेली आहे। ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि भातासोबत तर अप्रतिमच लागते। त्यासोबत
त्यासोबतच कांद्याची फोड आणि लिंबू लोणचं असेल तर खूपच मेजवानीच तयार होऊन जाईल। खूप छान अशी हरभऱ्याच्या पानांची गरगट्टा भाजी बनवून तयार झालेली आहे। भाजी मी इथे सर्व केलेली आहे। अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेस्ट रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू फॉर वॉचिंग।